नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळ्या वाटाण्याची लपथबी भाजी बनवून दाखवणार आहे. हे वाटण बघा पहिला आपण बारीक करून घेऊया. तर ही ओलं खोबरं घेतलेलं आहे. अर्ध्या वाटीची पे अर्धी वाटी. आपण अर्धी नारळाची ओली वाटी आणली की नाही की त्याचा अर्धा भाग घ्यायचा. मी गॅसवर भाजून घेतलेलं आहे. 2 कांदे मी जाळीवर बघा भाजून घेतलेले, एक मोठा एक छोटा आहे. एक टमाटर जाळीवर भाजून घेतलेलं आहे. 1 इंच आलं मी तुकडे करून घेतलेत बघा, लांबडे लांबडे. एक गड्डी लसूण आहे, देशी लसूण आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. हा मसाला एवढा मी ना मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मसाला बघा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. एकदम बी जास्त बारीक नाही करायचा, कारण आपल्याला लपथबी भाजी करायची आहे. वाटाणा, हा काळा वाटाणा मी शिजवून घेतलेला, 4 शिट्ट्या करून बघा शिजवलेला आहे. तर एकदम चांगला शिजवायचा बघा, लगेच बारीक होते असा. 4 शिट्ट्या शिजलाय. तुम्ही 4-5 शिट्ट्या करा म्हणजे चांगला वाटाणा शिजतो. कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तर तुम्ही चमच्याची साईज विचारली होती तेलाची, तर बघा हे असा चमचा आहे माझा तेलाचा. तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही तेल घालू शकता त्याच्यामध्ये, कालवणामध्ये. तर मी 1.5 चमचा बघा तेल टाकलेलं आहे आणि मी हे शेंग तेल वापरते. तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे. तर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी चांगली आपण तिला तडतडून देऊया. कढीपत्ता आणि एक बारीक आकाराचा कांदा आहे बघा, कारण आपण मसाल्यामध्ये पण कांदा घातलेला आहे वाटणामध्ये, त्यामुळे कांदा आपण एक छोटा आकाराचा घ्यायचा आणि कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा चांगला भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये बघा 1 चिमूटभर हिंग पावडर, थोडीशी हळद. आपली घरची असल्यामुळे मी थोडीशी हळद वापरली, कारण त्याचा कलर बघा किती लगेच येतो. आणि जो मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेतला होता ना वाटण, ते सगळं टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. मसाला बघा सगळा टाकून घेतलेला आहे. थोडासा परतून घ्यायचा, कारण हा आपण मसाला पहिलाच भाजून घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा हलकासा परतून घेऊया आपण याला. मसाला बघा चांगला परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरे धने पावडर टाकायची आणि ह्याच्यामध्ये बघा मी कांदा लसूण मसाला टाकणार आहे. तुम्ही कोणता पण वापरला तरी चालेल. गरम मसाला पावडर 1 चमचा. तर हे कांदा लसूण मसाल्याची बी रेसिपी टाकलेली आहे, गरम मसाल्याची बी, सगळ्या गरम मसाल्याच्या मी रेसिपी टाकलेल्या आहेत. हळद बनवून दाखवलेली आहे. तर आपण हे थोडंसं तेल सुटस्तोवर आपण ह्याला परतून घेऊया. मसाला बघा चांगला परतून घेतलेला आहे. गॅस थोडा आता बारीक करते, मिडियम करते. आणि ह्याच्यामध्ये जे आपण वाटाणे शिजवून घेतलेले आहेत बघा, काळे वाटाणे. काळ्या वाटाण्याची भाजी बघा इतकी छान लागते, चवदार अशी. आता ह्याला मी चांगली शिजवून घेतलेलं आहे. तर हे आपण ह्याला ना मिडियम गॅसवर एकदा 5 मिनटासाठी चांगलं हे करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं अजून. म्हणजे तो सगळा मसाला जो आपण टाकलेला आहे त्याचा अर्क ना भाजीमध्ये चांगला उतरतो आणि मग ती भाजी चांगली चवीला लागते. तर बघा हे एवढं पाणी झालेलं आहे त्याच्यामध्ये. तर मी अजून थोडंसं पाणी टाकते, कारण आपल्याला अजून शिजवायचं आहे. तर हे मसाल्याच्या भांड्यामध्येच मी पाणी टाकलेलं आहे बघा थोडंसं. आणि शिजवताना मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण शिजवताना जर मीठ टाकलं की नाही तर ते वाटाण्यामध्ये त्याची चव येते मग खाताना. आणि मग आता थोडंसं टाकते. तर तुम्ही चवीप्रमाणे टाका, पण तुम्ही जरूर शिजवताना मीठ टाका त्याच्यामध्ये. आणि ह्याला आपण आता एक बारीक एकदम गॅस करून जरा थोडंसं शिजवून देऊया. काळ्या वाटाण्याची लपथबी भाजी बघा झालेली आहे, किती छान अशी झालेली आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.